नमस्कार. आज आपण एका अत्यंत भन्नाट आणि जगप्रसिद्ध पुस्तकाचं म्हणजे त्याच्या नोट्स आणि लेखांचं एक सखोल विश्लेषण करणार आहोत. अगदी बरोबर. आणि आज आपल्याकडे माहितीचा एक असा खजिना आहे जो आपल्या रोजच्या जगण्याशी, आपल्या स्वप्नांशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या खिशाशी थेट जोडलेला आहे. नक्कीच. आपण चर्चा करतोय मॉर्गन हाउसेल यांचा द सायकॉलॉजी ऑफ मनी या पुस्तकातील नोंदीवर. आजच्या या सखोल विश्लेषणाचं मुख्य उद्दिष्ट, ज्याला आपण आपलं मिशन म्हणू शकतो, ते खूप स्पष्ट आहे. हो. पैसा खऱ्या अर्थाने माणसाला काय देतो याचा शोध आपल्याला घ्यायचा आहे. सर्वसाधारणपणे आपण पैशाचा विचार केला की डोळ्यांसमोर काय येतं? भौतिक गोष्टी. बरोबर. एक खूप मोठं आणि आलिशान घर, दारात उभी असलेली एखादी महागडी स्पोर्ट्स कार. परदेशवाऱ्या. हो, परदेशवाऱ्या आणि सर्व प्रकारच्या सुखसोयींनी भरलेलं लक्झुरी जीवन. पण आज आपण हे समजून घेणार आहोत की या भौतिक गोष्टींच्या पलीकडे पैशाचं असं काही वेगळं आणि मौल्यवान रूप असू शकतं का? याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधणार आहोत. नक्कीच. आणि इथेच हा विषय खऱ्या अर्थाने रंजक ठरतो. कारण आपण पैशाकडे ज्या पारंपरिक दृष्टिकोनातून पाहतो ना, म्हणजे बँक बॅलन्स आणि उत्पन्न. हो, बँक बॅलन्स, शेअर बाजार, व्याजदर आणि मुख्य म्हणजे गणित, या सगळ्यापेक्षा पैशाचा मानसिक दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा आहे. या संदर्भ साहित्याचा मूळ गाभाच हा आहे की पैशाचं मानसशास्त्र आपल्याला हे शिकवतं की संपत्तीचा संबंध तुमच्या हुशारीशी किंवा गणिताच्या ज्ञानाशी नसून तो तुमच्या वागणुकीशी आहे. वागणुकीशी? हो, म्हणजे तुम्ही पैशांसोबत कसा व्यवहार करता, तुमच्या भावना काय आहेत आणि तुमचे निर्णय कसे होतात यावर तुमची आर्थिक स्थिती अवलंबून असते. अच्छा. जेव्हा आपण या मानसिक दृष्टिकोनातून पैशाकडे पाहतो तेव्हा आपल्याला जाणवतं की संपत्तीचा खरा उद्देश हा केवळ वस्तू गोळा करणे हा नसून काहीतरी अधिक सखोल आहे. हे खरंच थोडं आश्चर्यकारक आहे, कारण आपल्याला लहानपणापासूनच हेच शिकवलं जातं की जो गणितात हुशार, ज्याला फायनान्सचं ज्ञान जास्त, तेच तर तोच जास्त पैसे कमवू शकतो असा आपला समज असतो. पण हे संदर्भ साहित्य म्हणतंय की हुशारीपेक्षा वागणूक महत्वाची आहे. हे कसं शक्य आहे? मला एक सांगा, एखादा अत्यंत उच्च शिक्षित, फायनान्सचा गाढा अभ्यास असणारा माणूस आर्थिकदृष्ट्या अपयशी ठरू शकतो? नक्कीच ठरू शकतो. आणि एखादा सामान्य माणूस ज्याला शेअर बाजाराचं काही ज्ञान नाही, तो करोडपती होऊ शकतो? हे थोडं पटायला जड जातंय. हे वरवर पाहता पटण्यासारखं वाटत नसलं तरी हेच सत्य आहे. या पुस्तकाच्या सुरुवातीलाच एक अतिशय डोळे उघडणारी सत्यकथा सांगितली आहे. कोणती कथा? ती कथा आहे रोनाल्ड रीड आणि रिचार्ड फुस्कोन या दोन माणसांची. रोनाल्ड रीड हा एक अतिशय सामान्य माणूस होता. त्याने आयुष्यभर एका गॅस स्टेशनवर गाड्या दुरुस्त करण्याचं आणि नंतर एका दुकानात फरशी पुसण्याचं काम केलं. वयाच्या 92व्या वर्षी जेव्हा तो वारला तेव्हा संपूर्ण जगाला धक्का बसला. का? असं काय झालं होतं? कारण या सामान्य कामगाराने मागे तब्बल $8 दशलक्ष म्हणजे आजच्या हिशोबाने सुमारे 65 कोटी रुपयांची संपत्ती सोडली होती. बापरे, 65 कोटी! एका फरशी पुसणाऱ्या कामगाराने एवढी संपत्ती कशी काय कमावली? त्याने लॉटरी वगैरे जिंकली होती का? अजिबात नाही. त्याने कोणतीही लॉटरी जिंकली नव्हती किंवा त्याला कोणताही गुप्त खजिना सापडला नव्हता. त्याने फक्त एकच गोष्ट केली होती. कोणती? मिळणाऱ्या तुटपुंज्या पगारातून काही पैसे वाचवायचे आणि ते उत्तम कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दशकानुदशके त्याला हातही लावायचा नाही. म्हणजे फक्त संयम. अगदी बरोबर. शांतपणे त्या पैशाला वाढू द्यायचं. त्याचा संयम आणि साधी राहणीमान हीच त्याची सर्वात मोठी ताकद होती. आता याच्या अगदी विरुद्ध उदाहरण पाहूया. रिचर्ड फुस्कोन. हा कोण होता? हा माणूस हार्वर्ड विद्यापीठातून शिकलेला होता. फायनान्सच्या जगातला एक मोठा अधिकारी होता. वयाच्या 40शीतच तो एवढा यशस्वी झाला होता की त्याने निवृत्ती घेतली होती. अरे वा. त्याच्याकडे पाण्यासारखा पैसा होता, एक प्रचंड मोठा महाल होता. पण 2008च्या आर्थिक मंदीत त्याचा हा डोलारा कोसळला, कारण त्याने क्षमतेपेक्षा जास्त कर्ज घेतलं होतं. म्हणजे त्याला आर्थिक शिस्त नव्हती. हो, आणि एका क्षणी त्याच्यावर चक्क दिवाळखोरीची वेळ आली. हा विरोधाभास खरंच खूप मोठा आहे. एका बाजूला कोणतंही आर्थिक ज्ञान नसलेला एक सामान्य कामगार जो करोडपती बनतो आणि दुसऱ्या बाजूला फायनान्सचा दिग्गज जो रस्त्यावर येतो. बरोबर. म्हणजे मॉर्गन हाउसेल जे म्हणतात की पैसा हे गणितापेक्षा मानसशास्त्र जास्त आहे, ते अगदी तंतोतंत खरं ठरतं. अगदी तसंच. आणि इथेच हा मानसशास्त्रीय दृष्टिकोन महत्वाचा ठरतो. या संदर्भातील सर्वात मोठा आणि महत्वाचा विचार असा आहे की पैशाचं सर्वात मोठं मूल्य हे भौतिक वस्तूंमध्ये अजिबात नाही. मग कशात आहे?
पैसा हे केवळ वस्तू खरेदी करण्याचं साधन नाही, तर पैशाचं सर्वात मोठं आणि खरं मूल्य हे स्वतःच्या वेळेवर नियंत्रण मिळवण्यात आहे. स्वतःच्या वेळेवर नियंत्रण. हो, आपण काय करायचं, कधी करायचं, कसं करायचं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणासोबत करायचं हे ठरवण्याचं स्वातंत्र्य म्हणजे खरी संपत्ती. क्या बात आहे. रोनाल्ड रीडकडे हे स्वातंत्र्य होतं, कारण त्याने आपल्या गरजा मर्यादित ठेवल्या होत्या. पण रिचर्ड फुस्कून हा स्वतःच्याच कर्जाचा आणि महागड्या जीवनशैलीचा गुलाम झाला होता. स्वतःच्या वेळेवर नियंत्रण मिळवणे हे ऐकायला खूप भारी वाटतं. पण मला एक सांगा, वास्तवात हे शक्य आहे का? म्हणजे तुम्हाला व्यावहारिक अडचणींबद्दल विचारायचंय? हो, कारण सर्वसामान्यांच्या डोक्यावर EMI असतो, घरभाडं असतं, मुलांच्या शिक्षणाचा खर्च असतो, सकाळी उठून 8:30ची लोकल पकडायचीच असते, नाहीतर बॉसचा ओरडा खावा लागतो. बरोबर आहे. अशावेळी मला काम करायचं नाही हा विचार करणं धाडसाचं किंवा काहीसं अवस्थ वाटत नाही का? हा अत्यंत रास्त प्रश्न आहे. आपण जेव्हा वेळेवर नियंत्रण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ असा नाही की उद्याच नोकरी सोडून हिमालयात निघून जाणं. हा हा हा, ते तर कोणालाच शक्य नाही. हो ना. लेखकाला हे सांगायचे आहे की आर्थिक सुरक्षितता ही टप्प्याटप्प्याने मिळते. समजा एखाद्या व्यक्तीकडे 6 महिन्यांचा खर्च भागेल एवढी बचत आहे. ही बचत त्याला काय देते? आर्थिक स्थैर्य. त्याहूनही जास्त. ती त्याला मानसिक शांती देते. जर अचानक नोकरी गेली तर घाबरून जाऊन कोणतीही वाटेल ती नोकरी स्वीकारण्याची वेळ त्याच्यावर येत नाही. हो, तो थोडा वेळ घेऊ शकतो. अगदी. तो शांतपणे विचार करून नवीन नोकरी शोधू शकतो. जर एखाद्याच्याकडे 5 वर्षांच्या खर्चाची सोय असेल तर तो स्वतःचा एखादा व्यवसाय सुरू करण्याचा धोका पत्करू शकतो. थोडक्यात पैसा तुम्हाला पर्याय देतो. म्हणजे पैसा एक प्रकारचा बफर किंवा शॉक ॲब्झॉर्बर म्हणून काम करतो. अगदी अचूक शब्द वापरलात. विचार करा, कर्ज डोक्यावर आहे, महिन्याचे खर्च भागवायचे आहेत आणि नोकरी गमावण्याची सतत टांगती तलवार आहे. अशा वेळी एखाद्या दिवशी सकाळी उठल्यावर असं वाटतंय की आज खूप थकवा आलाय. शरीराला आरामाची नितांत गरज आहे. पण त्या आर्थिक तणामुळे इच्छा नसतानाही दादर स्टेशनवरच्या त्या अलोट गर्दीत रोज धक्के खात लोकल पकडावीच लागते. तिथे त्या व्यक्तीचं स्वतःच्या वेळेवर कोणतंही नियंत्रण नसतं. बरोबर. मला हे काम करावंच लागेल या चक्रव्यूहात तो अडकलेला असता. हे अगदी वास्तवावादी वर्णन आहे. पण जर आर्थिक सुरक्षितता असेल तर तो मला हे करावंच लागेल हा दबाव कमी होतो आणि आपण मला हे करायचं आहे का असा विचार करू शकतो. एक प्रकारचा चॉईस मिळतो. हो. याच संदर्भात मानसशास्त्रामध्ये काही अतिशय रंजक संशोधनं झाली आहेत. अँगस कॅम्बेल नावाच्या एका मानसशास्त्रज्ञाने मानवी आनंदावर एक सखोल अभ्यास केला होता. अच्छा, काय होतं त्या संशोधनात? मोठं घर माणसाला आनंदी करतं. मग काय होतं उत्तर? त्याचं उत्तर होतं सेन्स ऑफ कंट्रोल, म्हणजेच नियंत्रणाची भावना. सेन्स ऑफ कंट्रोल म्हणजे माझं आयुष्य माझ्या हातात आहे ही जाणीव. अगदी तेच. जेव्हा माणसाला वाटतं की आपल्या जीवनाचे निर्णय आपण स्वतः घेत आहोत तेव्हा तो सर्वाधिक आनंदी असतो. जेव्हा कोणीतरी दुसरा व्यक्ती जसं की तुमचा बॉस किंवा परिस्थिती तुमचे निर्णय ठरवत असते तेव्हा साहजिकच निराशा आणि ताणतणाव निर्माण होतो. हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण दोन वेगवेगळ्या व्यक्तींची तुलना करून पाहू शकतो. कशी? समजा पहिली व्यक्ती आहे जी महिन्याला लाखो रुपये कमवते, पण ती दिवसाचे 15 तास काम करते. सुट्ट्यांच्या दिवशीही लॅपटॉपला चिकटून असते. ती आनंदी राहू शकेल का? अजिबात नाही. कारण तिच्याकडे पैसा आहे, पण तो पैसा उपभोगण्यासाठी लागणारा वेळ नाही. तिच्या जीवनावर तिचं नियंत्रण नाही. आणि याउलट दुसरी एखादी व्यक्ती जिचे उत्पन्न कदाचित पहिल्या व्यक्तीच्या तुलनेत खूपच कमी आहे, पण जिच्याकडे स्वतःसाठी, स्वतःच्या छंदांसाठी आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी पुरेसा वेळ आहे. हो, ती व्यक्ती खऱ्या अर्थाने अधिक समाधानी असते. नक्कीच. हीच ती वेळेची श्रीमंती. हे पूर्णपणे पटण्यासारखं आहे. पण मग इथे एक मोठा अडथळा येतो. जर वेळेची श्रीमंती एवढी महत्वाची आहे तर लोक सतत पैशांच्या मागे का धावतात? कारण त्यांना योग्य मार्ग माहीत नसतो. जर हे स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर नक्की काय करावं लागेल? कारण इच्छा तर सर्वांचीच असते की आर्थिक स्वातंत्र्य मिळावं. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लेखकांनी काही अत्यंत साधे पण परिणामकारक नियम सांगितले आहेत. हे नियम ऐकायला खूप साधे वाटतात, पण ते अंमलात आणताना आपल्या मानसशास्त्राचा खरा कस लागतो. काय आहेत ते नियम? यातला पहिला नियम आहे जास्त खर्च टाळणे. म्हणजे उत्पन्नापेक्षा खर्च नेहमी कमी असला पाहिजे. पण आजकाल हे खरंच शक्य आहे का? का नाही? कारण आजकाल आपण इंस्टाग्राम उघडलं की कुणीतरी नवीन गाडी घेतलेली असते, कुणीतरी युरोप ट्रिपचे फोटो टाकलेले असतात. मग साहजिकच वाटतं की आपणही मागे राहू नये. पियर प्रेशर. हो, आणि मग लोक दिखाव्यासाठी खर्च करू लागतात. हे कसं थांबवायचं?
इथेच तर सगळी गोम आहे. आपण जे बघतो आणि जे आपल्याला वाटतं यामागे मानवी उत्क्रांतीचा इतिहास आहे. हजारो वर्षांपासून माणसाला समाजात स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी काहीतरी सिग्नल किंवा संकेत देण्याची सवय आहे. म्हणजे स्टेटस सिम्बॉल्स. हो, आजच्या काळात महागड्या वस्तू हे ते संकेत आहेत. पण लेखकाने एक अतिशय सुंदर वाक्य वापरलंय, वेल्थ इज व्हॉट यू डोंट सी. म्हणजेच संपत्ती म्हणजे ती गोष्ट जी दिसत नाही. हे थोडं कोड्यात टाकणारं आहे. जी दिसत नाही ती संपत्ती कशी? मी समजावून सांगते. जेव्हा तुम्ही रस्त्यावर एखादी 60 लाखांची कार पाहता, तेव्हा तुम्हाला एवढंच समजतं की त्या माणसाच्या बँक खात्यातून 60 लाख रुपये कमी झाले आहेत किंवा त्याच्या डोक्यावर 60 लाखांचं कर्ज आहे. हा, हे मात्र खरंय. खरी संपत्ती ती असते जी खर्च केलेली नसते. न घेतलेली कार, न खरेदी केलेलं महागडं घड्याळ, बँकेत पडून असलेली गुंतवणूक ही खरी संपत्ती आहे. कारण तीच तुम्हाला स्वातंत्र्य देते. वा, दुसऱ्यांना प्रभावित करण्यासाठी केलेला खर्च हा आपल्या स्वातंत्र्यातील सर्वात मोठा अडथळा असतो. संपत्ती म्हणजे ती गोष्ट जी दिसत नाही, हा विचार खरोखरच डोके चक्रावून टाकणार आहे. कारण आपण नेहमी श्रीमंतीचा अर्थ खर्च करण्याची क्षमता असा घेतो. पण लेखक म्हणतोय की श्रीमंती म्हणजे खर्च न केलेली क्षमता. क्या बात आहे, अगदी बरोबर पकडलत. आणि दुसरा नियम काय सांगतो? दुसरा नियम आहे बचतीची सवय स्वतःच्या अंगी बाणवणे. आता बरेच लोक विचारतात की मी बचत कशासाठी करू? माझं कोणतंही मोठं उद्दिष्ट नाहीये, मला सध्या घर किंवा गाडी घ्यायची नाहीये. हो, हा प्रश्न अनेकांना पडतो. पण लेखकाचं म्हणणं आहे की बचत करण्यासाठी कोणत्याही विशिष्ट उद्दिष्टाची गरज नसते. बचत करणं हा एक प्रकारचं बचाव आहे. बचाव कशापासून? आयुष्यातल्या अनिश्चिततेपासून. आयुष्य हे अनिश्चिततेने भरलेलं आहे. कधी काय संकट येईल हे कुणालाच माहीत नसतं. त्यामुळे बचत करणे म्हणजे केवळ उरलेला पैसा बाजूला ठेवणे नाही, तर ती एक सवय आहे, एक शिस्त आहे. जेव्हा एखादी व्यक्ती बचत करते तेव्हा ती खऱ्या अर्थाने स्वतःच्या भविष्यातील स्वातंत्र्यासाठी पैसा राखून ठेवत असते. प्रत्येक वाचवलेला रुपया हा भविष्यातील वेळेचा एक अंश असतो, जो आपण स्वतःसाठी विकत घेत असतो. म्हणजे बचतीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला पाहिजे. आपण सहसा उरलेले पैसे वाचवतो, पण खरं तर आपण आधी आपला वेळ विकत घेतला पाहिजे. हे खूप सखोल आहे. आणि तिसरा नियम कोणता आहे, जो गुंतवणुकीशी संबंधित असावा? होय, तिसरा नियम आहे दीर्घकालीन गुंतवणूक करणे आणि संयम बाळगणे. केवळ बचत करून पैसा वाढत नाही, तर तो योग्य ठिकाणी गुंतवणे आवश्यक आहे. आणि इथे कंपाऊंडिंग म्हणजे चक्रवाढ व्याजाची जादू काम करते. चक्रवाढ व्याज. हो, पण ही जादू समजायला आपल्या मेंदूला खूप जड जातं. हे मी खूपदा ऐके की चक्रवाढ व्याजाचा खूप गवगवा असतो, पण ते खरोखरच कसं काम करतं आणि आपला मेंदू ते का समजू शकत नाही? कारण मानवी मेंदू हा लिनियर किंवा रेषीय पद्धतीने विचार करण्यासाठी बनलेला आहे. म्हणजे 1+1 2, 2+1 3 असा आपला विचार असतो. बरोबर. पण चक्रवाढ व्याज हे एक्सपोनेन्शियल म्हणजेच घातांकाने वाढतं. तिथे 2चे 4, 4चे 8 आणि 8चे 16 होतात. सुरुवातीची अनेक वर्ष चक्रवाढ व्याजाचा परिणाम अजिबात दिसत नाही आणि इथेच बहुतांश लोक हार मानतात आणि गुंतवणूक काढून घेतात. संयम सुटतो लोकांचा. हो, वॉरन बफे यांचं उदाहरण या पुस्तकात अतिशय प्रभावीपणे दिलंय. वॉरन बफे यांच्याकडे आज जी प्रचंड संपत्ती आहे, त्यातील 95% अधिक संपत्ती ही त्यांनी वयाची 65 ओलांडल्यानंतर कमवलेली आहे. एका मिनिट काय? 95% अधिक संपत्ती 65 नंतर? हो. हे तर अक्षरशः अविश्वसनीय आहे. अविश्वसनीय वाटत असलं तरी हे सत्य आहे. कारण त्यांनी वयाच्या 10व्या वर्षापासून गुंतवणूक करायला सुरुवात केली होती. बापरे. त्यांच्या यशाचं गमक केवळ त्यांची गुंतवणूक कौशल्य नाहीत, तर त्यांनी तब्बल 70-75 वर्ष सातत्याने गुंतवणूक चालू ठेवली, हे त्याचं खरं गमक आहे. म्हणजे वेळ दिला त्यांनी. अगदी. वेळ हा चक्रवाढ व्याजाचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पण त्यासाठी संयम लागतो आणि हा संयम राखणं म्हणजे स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवणे. शेअर बाजाराच्या बाबतीत हे खूप कठीण असतं ना? हो, शेअर बाजार कोसळतो तेव्हा न घाबरणे आणि बाजार तेजीत असतो तेव्हा हुरळून न जाणे, हेच ते पैशांचं मानसशास्त्र. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हे तिन्ही नियम, खर्च नियंत्रणात ठेवणे, बचतीची सवय लावणे आणि दीर्घकालीन गुंतवणूक करणे, हे खऱ्या अर्थाने गणिताचे नियम नसून ते भावनांचे आणि मानसशास्त्राचे नियम आहेत. बरोबर. हे जर पाळलं तर ती आर्थिक सुरक्षितता मिळते, जी शेवटी वेळेचं स्वातंत्र्य मिळवून देते. पण या सगळ्यात एक गैरसमज अनेकदा डोकेवर काढतो. कोणता गैरसमज? तो गैरसमज असा
की स्वातंत्र्य म्हणजे महागड्या वस्तू किंवा अत्यंत लक्झुरी जीवन जगणे, हा गैरसमज दूर करणं अत्यंत गरजेचं आहे. याचाच अर्थ स्वातंत्र्य म्हणजे खाजगी विमानातून फिरणं नव्हे, तर साध्या आयुष्यात दडलेलं समाधान आहे, असं म्हणता येईल का? नक्कीच म्हणता येईल. कारण जेव्हा जीवन साधं असते तेव्हा गरजा कमी असतात आणि जेव्हा भौतिक गरजा कमी असतात तेव्हा त्या गरजा पूर्ण करण्यासाठी लागणारा पैसाचा ताणही आपोआप कमी होतो. खरंय. लेखकाने पुस्तकात एक अतिशय सुंदर समीकरण मांडलं आहे. ते म्हणजे सेव्हिंग्स इज इक्वल टू इन्कम मायनस इगो. सेव्हिंग्स इज इक्वल टू इन्कम मायनस इगो. हो, म्हणजेच बचत बरोबर उत्पन्न वजा तुमचा अहंकार. तुमचा पगार कितीही असू द्या, जर तुमचा अहंकार आणि दिखावा करण्याची वृत्ती मोठी असेल तर तुमची बचत नेहमीच शून्य राहील. बापरे, हे खूपच भारी आहे. साधेपणामुळे एक प्रकारची मानसिक शांतता मिळते, जी कोणत्याही लक्झरीमध्ये मिळत नाही. तिथे भौतिक गोष्टींचे गुलाम बनण्याची वेळ येत नाही. हे समीकरण खरंच फ्रेम करून घरात लावण्यासारखं आहे. बचत बरोबर उत्पन्न वजा अहंकार या एका वाक्यात पूर्ण पुस्तकाचं सार दडलेलं आहे असं मला वाटतं. हो, अगदी खरंय. आपण या सखोल चर्चेच्या शेवटाकडे येत आहोत. आजच्या या भन्नाट संदर्भातून आपण ज्या मुख्य गोष्टी शिकलो आहोत त्यांची उजळणी करणं खूप गरजेचं आहे. नक्कीच. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा फक्त भौतिक वस्तूंसाठी किंवा दिखाव्यासाठी नाही. त्याची खरी ताकद वस्तू खरेदी करण्यात नसून वेळ खरेदी करण्यात आहे. बरोबर. दुसरी गोष्ट, पैसा आपल्याला आपल्या वेळेवर नियंत्रण देतो. मला आज हे काम करायचं आहे का हे ठरवण्याचं स्वातंत्र्य देतो. होय. आणि तिसरी गोष्ट, आपली वागणूक, आपला संयम आणि आपला अहंकार बाजूला ठेवून जगण्याची सवय हीच आपल्याला खऱ्या अर्थाने श्रीमंत बनवते. या सगळ्या निष्कर्षांवरून एक अतिशय शांत आणि प्रभावशाली विचार समोर येतो. आपण अनेकदा हे वाक्य ऐकले आहे की पैसा थेट आनंद विकत घेऊ शकत नाही, आणि ते बऱ्याच अंशी खरेही आहे. हो, बाजारात जाऊन आपण किलोवर आनंद विकत घेऊ शकत नाही. बरोबर. पण पैसा स्वातंत्र्य नक्की देऊ शकतो. आणि जेव्हा मानवी जीवनाचा विचार केला जातो तेव्हा स्वतःच्या मर्जीने जगण्याचं हे स्वातंत्र्यच जीवनातील सर्वात मोठं सुख आहे. भौतिक गरजांच्या ओझ्यातून मुक्त होऊन जगण्याचा आनंद हा पैशाने मिळणाऱ्या स्वातंत्र्याचा सर्वात मोठा फायदा आहे. अगदी खरंय. पैसा आणि आनंद यांचा हा संबंध प्रत्येकाने समजून घेण्यासारखा आहे. पण चर्चा संपवताना या माहितीतला एक विचार असा आहे जो मला काल रात्रीपासून सतावतोय. कोणता विचार? तो विचार ऐकल्यावर मला वाटतं की यापुढचे अनेक दिवस मी यावरच विचार करत राहीन. त्या संकल्पनेला लेखकाने मॅन इन द कार पॅराडॉक्स असं म्हटलं आहे. ओहो, मॅन इन द कार पॅराडॉक्स. हो, हा असा एक विरोधाभास आहे जो आपण सगळेच रोज पाहतो, जगतो, पण कधीच त्याकडे लक्ष देत नाही. ही संकल्पना अतिशय रंजक आणि मानवी मनाचा आरसा दाखवणारी आहे. आपण यावर थोडं बोलूया? नक्की. कल्पना करा, रस्त्यावरून एक अत्यंत महागडी, आलिशान आणि आकर्षक स्पोर्ट्स कार वेगाने जात आहे. बरोबर. फेरारी किंवा पोर्शे सारखी एखादी गाडी. अशावेळी रस्त्यावरील लोक काय करतात? ते साहजिकच थांबून त्या कारकडे पाहतात. पण इथेच तो विरोधाभास दडलेला आहे. लोक खरोखरच त्या कार चालवणाऱ्या व्यक्तीकडे लक्ष देत असतात का? त्या कारच्या ड्रायव्हर सीटवर कोण बसले आहे, तो किती हुशार आहे, त्याने किती मेहनत घेतलीये याचं त्यांना काहीही कौतुक नसतं. खरंय. त्याऐवजी ते लोक त्या कारकडे पाहून स्वतः त्या कारमध्ये बसल्याची कल्पना करत असतात. हेच तर सर्वात धक्कादायक आहे. म्हणजे जो व्यक्ती ती 60-70 लाखांची कार चालवत असतो त्याला असं वाटत असतं की लोक माझ्याकडे पाहून प्रभावित होत आहेत. त्याला वाटतं की लोक त्याचा आदर करत आहेत. हो. पण प्रत्यक्षात लोक त्याच्याकडे पाहतच नसतात. ते फक्त त्या कारकडे पाहत असतात आणि विचार करत असतात की जर ही कार माझ्याकडे असती तर लोक माझ्याकडे कसे बघत असते. अगदी बरोबर. आपण पैसे खर्च करून वस्तू घेतो ते लोकांचा आदर आणि प्रतिष्ठा मिळवण्यासाठी. पण लोक तो आदर त्या व्यक्तीला न देता त्या वस्तूला देत असतात आणि स्वतः तिथे असल्याची स्वप्न रंगवत असतात. हेच प्रतिष्ठेचा हा एक अत्यंत वेगळा आणि विचार करायला लावणारा पैलू आहे. जर महागड्या वस्तू खरेदी करण्याचा मुख्य उद्देश हा इतरांकडून आदर मिळवणे हा असेल तर हा विरोधाभास आपल्याला सांगतो की हा मार्ग पूर्णपणे चुकीचा आहे. लोक तुमच्या संपत्तीचा आदर करत नाहीत. ते त्या संपत्तीचा वापर स्वतःचा मोठेपणा वाढवण्यासाठी एक बेंचमार्क म्हणून करतात. त्यामुळे संपत्ती ही दाखवण्याची गोष्ट नसून ती अनुभवण्याची गोष्ट आहे. खूपच सखोल विचार आहे हा. जो पैसा तुम्ही लोकांना दाखवण्यासाठी खर्च करता तो पैसा तुमच्याकडून कायमचा निघून जातो. पण जो पैसा तुम्ही स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी राखून ठेवता तोच खऱ्या अर्थाने तुमचा असतो. क्या बात आहे.
मॅन इन द कार पॅराडॉक्सच्या या विचारानं आजची ही चर्चा खऱ्या अर्थाने एक वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवली आहे. पैसा, संपत्ती, लोकांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि आपलं स्वतःचं स्वातंत्र्य यावर विचार करत राहण्यासारखं खूप काही आहे. नक्कीच. संपत्ती म्हणजे केवळ बँक बॅलन्स नाही, तर ती एक मानसिक अवस्था आहे, हे आज नव्यानं उलगडलं. आशा आहे की या चर्चेतून पैशाकडे पाहण्याचा एक नवीन आणि अधिक प्रगल्भ दृष्टिकोन नक्कीच मिळाला असेल. आजच्या या सखोल चर्चेत आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच एका रंजक, विचार करायला लावणाऱ्या आणि ज्ञानवर्धक विषयासोबत. तोपर्यंत स्वतःच्या स्वातंत्र्याची आणि वेळेची किंमत ओळखा. धन्यवाद.